ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 85 30 33 34 11। दिवसभरातली सगळ्यात मोठी बातमी, सावंतवाडी रेडी मार्गावर झारापत्रादेवी बायपासच्या मुख्य बॉक्सेल लगत गोवा येथून पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या पर्यटकांच्या मर्सिडीज गाडीची धडक सावंतवाडीतून तळवडेच्या दिशेने जाणाऱ्या 6 आसनी रिक्षाला बसली। यानंतर उलट पक्षी मर्सिडीज मधील पर्यटकांनी 6 आसनी रिक्षा चालकाला मारहाण केली। त्यानंतर त्याला आपल्या गाडीत टाकून पळवून नेण्याचा प्रयत्न केला। हा प्रकार पाहून त्याला सोडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या स्थानिक ग्रामस्थांनाही पर्यटकांनी मारहाण केली। या प्रकारानंतर स्थानिक ग्रामस्थ घटनास्थळी जमा झाले। त्यांनी गाडी रोखून धरत संबंधितांना जाब विचारला, मात्र त्यानंतरही ते उडवाउडवीची भाषा करू लागल्यानं जमाव अधिकच संतप्त झाला। त्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले। त्यांनी प्रकरण हाताळण्याचा प्रयत्न केला, मात्र संतप्त जमावानं संबंधितांनी जाहीर माफी मागावी आणि रिक्षा चालकाची नुकसान भरपाई द्यावी अशी आग्रही मागणी केली। समोर दिसतले त्यांनी काय केलं का मारले ड्रायव्हर आपटल्याने मारले। आपटल्याबद्दल वाद नाही, ऍक्सिडेंट होतात पण मारल्याने। पीआय साहेब प्रकरण शांत होत नसल्याचं लक्षात येतात सावंतवाडी पोलीस निरीक्षक फुलचंद मेंगडे स्वतः घटनास्थळी दाखल झाले। त्यांनी स्थानिकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, मात्र संतप्त जमाव आपल्या भूमिकेवर ठाम राहिल्यानं अखेर संबंधित पर्यटकांना पोलीस बंदोबस्तात सावंतवाडी पोलीस ठाण्यात नेण्यात आलं। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।